लोकसेवक कसा असावा? खुर्चीला चिकटून बसणारा की सर्वसामान्य आणि आम जनतेसाठी थेट खुर्ची सोडून ग्राउंडवर उतरून जनतेत जाऊन काम करणारा? हा आजही प्रशासकीय सेवा बजावणाऱ्यांसाठी विचारला जाणारा प्रश्न आहे. मात्र या प्रश्नाचं उत्तर प्रत्यक्ष आपल्या कृतीतून दिलंय ते दोडामार्ग तालुक्यातील सेवानिवृत्त होत असलेले तहसीलदार अरुण खानोलकर यांनी. तब्बल 39 वर्षांची प्रशासकीय सेवा बजावल्यानंतर तहसीलदार सारख्या मोठ्या खुर्चीवर विराजमान होऊन न बसता एखाद्या निराधार वृद्धासाठी थेट आपली खुर्ची सोडून तिच्यापर्यंत जाऊन तिची विचारपूस करून तिला न्याय मिळवून देण्यासाठी घेतलेला पुढाकार आजच्या लोकसेवकांसाठी प्रेरणादायी असाच आहे. जिल्हा मुख्यालय ते थेट मुंबई आणि सेवानिवृत्तीपूर्वी दोडामार्ग सारख्या ग्रामीण भागात अत्यंत जबाबदारीनं लोकसेवक म्हणून कर्तव्य ज्यांनी निभावलं ते तहसीलदार अरुण खानोलकर. गेली सुमारे 3 वर्ष त्यांनी दोडामार्गमधील सर्वसामान्य जनतेला दिलेली लोकाभिमुख सेवा त्यांची कार्यतत्परता अधोरेखित करते. आज हा सच्चा लोकसेवक आपली 39 वर्षांची प्रदीर्घ सेवा बजावून सेवानिवृत्त होतोय. त्यानिमित्तानं तहसीलदार अरुण खानोलकर यांच्या कारकिर्दीवर टाकलेला हा प्रकाशझोत. अरुण आत्माराम खानोलकर, मुळगाव खानोली, तालुका वेंगुर्ला. यांचा जन्म 24 जुलै 1965 मध्ये झाला. त्यांनी BCom पर्यंत शिक्षण घेऊन ते 21 नोव्हेंबर 1983 ला महसूल प्रशासनात प्रशासकीय सेवेत दाखल झाले. तेव्हापासून ते आजतागायत तब्बल 39 वर्ष 8 महिने महसूल विभागात त्यांनी विविध पदांवर प्रदीर्घ सेवा बजावून ते कर्तव्यदक्ष तहसीलदार म्हणून सेवानिवृत्त होत आहेत. ही प्रदीर्घ प्रशासकीय सेवा अगदी जबाबदारीनं पार पाडताना त्यांना त्यांच्या कुटुंबाची सुद्धा खंबीर साथ लाभली. त्यांच्या पत्नी मनीषा खानोलकर या अव्वल कारकून महसूल विभाग जिल्हा कार्यालय ओरोस इथं सेवा बजावत आहे. तर मुलगा चिन्मयनं BIT इंजिनिअरिंगचं उच्च शिक्षण पूर्ण केलं आहे. खानोलकर यांचे भाऊ अनिल खानोलकर BE मेकॅनिकल इंजिनियर, तर आई या निर्मला खानोलकर गृहिणी. त्यांनीच तहसीलदार खानोलकर आणि बंधू अनिल यांच्यावर चांगले संस्कार करत त्यांना शिक्षण दिले. खानोलकर यांचे वडील आत्माराम खानोलकर तर हे सुद्धा सेवानिवृत्त तहसीलदार आहेत. त्यांचाच आदर्श घेत अरुण खानोलकर यांनी प्रशासकीय सेवेत रुजू होत आपल्या वडिलांची तहसीलदार म्हणून सेवानिवृत्त होण्याची परंपरा कायम राखली आहे. तहसीलदार खानोलकर यांनी आपल्या प्रशासकीय सेवेची सुरुवात सिंधुदुर्ग इथं लिपिक पदावरून केली. या पदावर नोव्हेंबर 83 ते जानेवारी 90 अशी 6 वर्ष सेवा बजावून ते अव्वल कारकून बनले. या पदावर त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात तब्बल 22 वर्ष काम केलं. फेब्रुवारी 1990 ते ऑक्टोबर 2012 पर्यंत ते काम करत असताना त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग इथं निवडणूक, खनिकर्म विभाग, तहसीलदार कार्यालय सावंतवाडी इथं इंदिरा गांधी योजना विभाग, पुढे सावंतवाडी प्रांत ऑफिसमध्ये शिरस्तेदार, तहसीलदार कार्यालय कुडा इथं पुरवठा निरीक्षक या पदांवर काम केलं. त्यानंतर त्यांना नायब तहसीलदार म्हणून बढती मिळाली. मात्र या बढतीनं त्यांना आपला जिल्हा सोडून 6 वर्ष मुंबईसारख्या बड्या शहरात सेवा बजावावी लागली. यात मालाड मुंबई उपनगर जिल्हा इथं निवडणूक नायब तहसीलदार, मालाड बांद्रा मुंबई अतिक्रमण निष्कासन विभाग इथं काम करावं लागलं. या त्यांच्या चांगल्या कामामुळे त्यांना पुढे तहसीलदारपदी बढती मिळाली. मुंबईतच अप्पर तहसीलदार म्हणून कुर्ला मुंबई उपनगर जिल्हा आणि कुलाबा मुंबई शहर इथं विभाग तहसीलदार म्हणून त्यांनी 2018 ते 2020 अशी 2 वर्ष सेवा बजावली. त्यानंतर पुन्हा आपल्याच जिल्ह्यात दोडामार्गमध्ये तहसीलदार म्हणून रुजू झाले. 15 ऑक्टोबर 2020 पासून ते 31 जुलै 2023 आजपर्यंत 2 वर्ष 9 महिने अशी 3.5 वर्ष कर्तव्यदक्ष आणि लोकाभिमुख सेवा देणारे जनसामान्यांचे तहसीलदार म्हणून सेवा बजावली. दोडामार्ग इथं त्यांच्या 3.5 वर्षांच्या कारकिर्दीत कोरोनासारखी अत्यंत भयंकर आपत्ती आणि तिलारीला आलेला महापूर आणि कळणे खाण बांधफुटी या आपत्तीत त्यांनी दोडामार्ग तालुक्यात अत्यंत जबाबदारीनं काम केलं. दोडामार्ग तालुकावासियांना या काळात मोठा धीर दिला. कोरोनासारखी भयंकर आपत्ती असताना ते थेट फील्डवर उतरून लोकांच्या सुरक्षित जीवनासाठी अहोरात्र कार्यरत होते. अगदीच याप्रमाणे तिलारी नदीला आलेल्या महापूर प्रसंगी सुद्धा थेट ग्राउंडवर उतरून त्यांनी काम केलं. कळणेमध्ये तर खाणीचा बांध फुटून कळणेत मोठा हाहाकार उडाला. त्यावेळी फ्रंट लाईनवर त्यांनी काम केलं.
झालेल्या नुकसानीचे पंचनामे आणि सर्वतोपरी प्रशासकीय सहकार्य देत आपत्तीग्रस्तांना दिलासा दिला. दोडामार्ग तालुक्यात आलेल्या NDRF टीमसोबत ते 24 तास ऑन ड्युटी असायचे. अनेक कुटुंबांना पूरस्थितीतून बाहेर काढण्यासाठी त्यांनी त्यावेळी घेतलेला पुढाकार हा प्रेरणादायी होता. इतकंच नव्हे तर त्यांनी आपल्या कारकिर्दीत 33 ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक, 3 नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक यशस्वीपणे पार पाडल्या. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, शासन आपल्या दारी हे शासनाचे महत्त्वाकांक्षी कार्यक्रम प्रभावीपणे पार पाडले. याचीच दखल घेऊन गतवर्षी महसूल दिनी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते त्यांना सन्मानित सुद्धा करण्यात आलं होतं. एकूणच तहसीलदार अरुण खानोलकर यांनी एक सच्चा लोकसेवक म्हणून आपल्या प्रदीर्घ 39 वर्षांच्या प्रशासकीय सेवेत खऱ्या अर्थानं लोकसेवक कसा असावा, प्रशासकीय नोकरी जरी करत असलो तरी आपण जनतेसाठी काम करण्यासाठी नियुक्त झालो आहोत याचं भान ठेवून अगदी आपली खुर्ची सोडून समाजातील दीनदुबळ्यांसाठी प्रामाणिकपणे सेवा दिल्यानं अरुण खानोलकर यांनी आपल्या कारकिर्दीत दिलेली जनसामान्यांसाठी सेवा आणि दोडामार्ग तालुक्यातील त्यांचा गेल्या 3.5 वर्षातील लोकाभिमुख कारभार कायमच येथील जनतेच्या मनात घर करून राहील असाच आहे. अशा या सच्च्या लोकसेवकाला सेवानिवृत्तीनंतरचं निरोगी, समृद्ध आणि समाधानी आयुष्यासाठी मनस्वी सदिच्छा.